वेलकम टू माय चॅनल द हंगर्स डायनिंग। आज आपण बघणार आहे हार्ट शेपचे सिंपल इझी क्रॅकल्स चॉकलेट। चला तर बघूया। त्यासाठी आपल्याला लागणार आहे मेल्टेड चॉकलेट आणि आपल्या घरी इझिली अवेलेबल राहिलेले हे मुरमुरे। तुम्ही राईस क्रॅकल पण यामध्ये टाकू शकता। याला छान मेल्टेड चॉकलेटमध्ये आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे। यानंतर माझ्याकडे हार्ट शेपचं मोल्ड आहे। यामध्ये हे मी एक चम्मच घेऊन या मोल्डमध्ये भरणार आहे। असं सर्व मोल्ड्समध्ये मी हे भरत आहे। अगदी जास्त पण नाही भरायचं आहे। पूर्ण फुल झाल्यानंतर याला टॅप करायचं आहे। दोन्ही हाताने पकडून वर खाली असं टॅप करायचं आहे। मस्तपैकी आपले हे मेल्ट केलेले जे चॉकलेट आहे यामध्ये भरलेले आहेत। आता फ्रीझरमध्ये ठेवून मी हे 10 ते 15 मिनिटात काढून डिमोल्ड करते आहे। बघू शकता तुम्ही किती छान आपले चॉकलेट सेट झालेले आहेत। खूप सोपी अगदी 10-15 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे। ही रेसिपी पण मुलांना खूप आवडेल आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।